आपला माणूस। महाशिवरात्री सर्वत्र साजरी होत असताना आज मुरबाड शहराच्या जवळील सर्व शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांनी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या। महाशिवरात्रीच्या निमित्ताने मुरबाड शहराच्या अगदी जवळ मुरबाडी नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या घोडदेश्वर मंदिरात आज सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती। आपल्या कुटुंबासह असंख्य शिवभक्तांनी बंबम भोलेचा नाद करीत रांगेची शिस्त पाळत शिवलिंगाचे दर्शन घेतले। प्रजापती ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय मुरबाड या शाखेच्या वतीनं 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून दर्शन घडविले। यावेळी महाशिवरात्रीचे व शिवाचे आध्यात्मिक महत्व संचालक वैशाली दीदी यांनी शिवभक्तांना पटवून दिले। त्याचप्रमाणे घोडदेश्वर मंदिरात दर्शनासाठी आलेल्या शिवभक्तांना पर्यावरण समृद्धीसाठी झाडांचे महत्व पटवून देण्यासाठी व हरित सेना सभासद नोंदणीसाठी मुरबाड वन विभाग कार्यालयाने बूथ उभारला होता। यावेळी अनेक शिवभक्तांनी सभासद नोंदणी केली। मुरबाडचे वनपाल डीडी निकम, आरबी वाळुंज, वनरक्षक बीआर मिसाळ यांनी या मोहिमेत सहभाग घेतला होता। मुरबाड पोलीस ठाण्याचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवभक्तांच्या गर्दीला आवरण्यासाठी यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता। घोडदेश्वर मंदिर ट्रस्टने शिवभक्तांसाठी नियोजनबद्ध सेवा पुरवून मोफत प्रसाद व लहान शिवभक्तांना खेळण्यासाठी करमणुकीची साधने आणली होती। या ठिकाणी खेळण्यांची अनेक दुकाने थाटण्यात आल्याने घोडदेश्वर मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात भक्तांचा मेळा उसळला होता। संजय बोरगे, संघर्ष न्यूज, मुरबाड।